नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सीमाज कॉर्नर या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजेच मी जो नवीन प्रत्येक व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओ पाहता येईल. तर आजपासून पितृपक्षाला प्रारंभ झालेला आहे. आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा होती आणि उद्या पितृपक्षामधील पहिलाच मोठा शनिवार आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घराला जे काही दोष लागलेले असतील तर ते सर्व दोष दूर होतील. वास्तुदोष, पितृदोष दूर होतील. 24 तासामध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होणारच असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांना त्यांचे श्राद्ध घालायचे असते, त्यांना जेवण करायचे असते. तुमच्या तिथीनुसार पितरांना आपल्याला जेवण घालायचे असते. जर का पितरांना आपण जेवण दिले नाही तर पितृ आपल्यावर नाराज होतात. वर्षभर ते उपाशी राहतात आणि त्यांचा तळतळाट आपल्याला लागत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या यथाशक्तीनुसार पितृपक्षामध्ये त्यांचे जेवण घालायचे आहे. त्यांच्या जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपल्याला यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. वस्त्रदान, अन्नदान, पितृदान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली रोज दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये आपले जे पितृ असतात, पूर्वज असतात, तर ते वास करत असतात आणि आपण या पितृपक्षामध्ये जर का पिंपळाच्या झाडाची सेवा केली, रोज दिवा लावला तर आपल्यावर आपले पितृ प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. आपण काही विशिष्ट तिथींना म्हणजे एकादशी, अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे आपल्या हिंदू धर्माला महत्त्व आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळी नद्यांमध्ये जाऊन स्नान करता येत नाही. त्यामुळे तुम्ही घरीच अशा प्रकारे पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. तर आता उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे ते आपण जाणून घेऊया. तर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला 5 पिंपळाचे पाने टाकायचे आहेत आणि आपली करंगळी त्या तांब्यामध्ये बुडवून आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ते पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या तांब्यातील थोडे थोडे पाणी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. हे बघा, तुम्ही हे पाणी टाकून आंघोळ केल्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर होतील आणि 24 तासामध्ये कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आंघोळ केल्यावर आपला आत्मा, मन प्रसन्न होत असते आणि अशा प्रकारे तुम्ही या पवित्र पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमच्यातील सर्व नकारात्मकता दूर होईल. तुमच्या घराला लागलेले सर्व दोष दूर होतील आणि तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील, पतीचे जे काही अडचण असेल, त्याची नोकरीमध्ये धंद्यामध्ये जी काही अडचण असेल तर त्या सर्व अडचणी दूर होतील. सर्व मुलांचे विघ्न दूर होतील आणि तुमच्या मुलाची, घराची, पतीची प्रगती होईल. त्यामुळे उद्या प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. आपण स्वतः देखील या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला, मुलांना, घरातील आजारी व्यक्तींना या पाण्याने आंघोळ करायला लावायचे आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि 24 तासामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.